यांची गणना यज्ञाजनक होय. ज्याप्रमाणे सूर्यदेव होतात केवळ चंद्रावर नक्षत्र लोपून जातात तद्वत अद्वैत देवनदृष्टी या पापपुण्यास घासून टाकण्याचं कार्य करते. आणि म्हणूनच स्थूल सूक्ष्म कारण महाकारण यात अयोध्येचा संचार झाल्यामुळं केवळ मायामय अशा दर्जात या म्हणतोय की मला त्यात गोवूनच टाकलं. माया ही पूर्ण काल्पनिक असून तिने ज्या विश्वास सूर नरास इत्यादिकांना बोलवलेले आहे. सूर असुर वंचर भूचर पशुपक्षी गणगंधर्व ठिकाणी वृक्षभाषा अशा तऱ्हेच्या अखिल सृष्टीच्या निर्मितीची गणना करावी तेवढी ज्या मानवी प्राण्याला थोडकी वाटते. खरंच पृथ्वीपेक्षा जिला श्रेष्ठ मानली गेली अशी माझी जन्मदाती आहे. स्वर्गावरील ज्याला प्रिय मानले गेले असे माझे जन्मदाते पिता. यात माझ्या महापवित्र देवतेच्या मुखातून निघालेले शब्द अजूनही माझ्या स्मरणात आहे. नरस्याभरणं रूपा रूपस्याभरणं गुणः गुणस्याभरणं ज्ञानं ज्ञानस्याभरणं क्षमा. रूपाचा अलंकार गुणाचा अलंकार ज्ञान ज्ञान गुणाने सौंदर्यात अलंकार म्हणजे माणसाची लीन सार विश्व जिंकता येतं तर अहंकारामुळे सारा सर्वस्वाचा रास होतो. अति सर्वत्र वर्जत आहे. माणसाच्या जीवनात एखाद्या गोष्टीची अति झाली ना की त्याचा सर्वनाश ठरलेला आहे. म्हणून लीन त्याचा सर्वनाश मागून जन्मनाचा कौल आपल्या बाजूने शिकवण्याचा प्रयत्न करा. महात्रिपुत्र देवतेच्या मुखातून निघालेले शब्द अजूनही आमच्या स्मरणात ठेवून लीनतेचं अस्त्र आम्ही आमच्या उराशी वाहिलं. योग्य वेळी आम्हाला राज्याभिषेक करण्यात आला. देखण्या कुशलता आम्ही राज्यात सोड आम्ही आमच्या हाती घेतली. जनजीवनाला प्रार्थने काय याचा क्षणोक्षण विचार करून या तमाम जनतेला आम्ही सुविधा प्राप्त करून दिल्या. आणि म्हणूनच पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून आज ज्यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला गेला ते व्याकरणाने धेनू नकुल सर्प स्वतःचा वैभव विसरलाय. एका कुंडात पाणी प्राशन करतायत आणि समाजाचं ममतेचं वातावरण पाहिलं तर खऱ्या अर्थानं आम्ही आमचं सौभाग्य समजतो. पण समजून आल्या दिवसापासून ज्या देवा शंभू महादेवाची आम्ही भक्ती केली त्या शंभू महादेवाचं स्मरण करून आम्ही चिराज अशा हे देवा शंभू महादेवा हे पिनाकपाने डमधरा नागभूषण निलकंठा गौशीकरा हे काशी विश्वेश्वरा हे पशुपालना पशुपतिरा हे गंगाधर दिगंबरा सदाशिव महादेवा कवचाने अवंत नरेश राजा श्वेत घेतो लाख लाख नाम करतो. भारतार दोनरा मात्र लोकपाल मंत्री महोदय मानाचे मानकरी पदाचे पदाधिकारी या सर्वांच्या मते जबाबदाऱ्या देण्यात आल्या. खरं तरी पण दूध वार्ता आहे. अरण्यात कुठेतरी एक वंचन निर्माण झाले. येणारा जाणारा तो स्वतःची उपजीविका जगतोय. जेणेकरून माझ्या तमाम जनतेला भयावह जीवन करण्याची वेळ अर्थात जनतेच्या हितार्थ सुखार्थ आणि जनतेच्या संरक्षणार्थ अहोरात्र आम्ही प्रयत्नबद्ध राहू ही आमची शपथ आम्हाला वया घालवायची नाही. आणि म्हणूनच या राजप्रासादात दान करावा गणनाट कांताने प्रवेश करावा त्या आणि त्यांची पत्नी संध्यावली म्हणून मी त्यांच्या संसारात पदार्पण केलं. आणि तद्दिनापासून त्यांचा संसार सुखाचा करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करते. त्यांचे नवनं बोटभर कुंकू लावलंय मी. कंठ माझ्या हे मंगळसूत्र धारण केले आणि हे रोज कुणासाठी तर फक्त माझ्या सौभाग्यासाठी, माझ्या सौभाग्याच्या सुखासाठी. स्त्री जीवन आणि पुरुषाचं भाग्य यांची सांगड घालून नर नारी स्वरूपात प्रत्येक प्राणवताची कडण करायला देवा. आज तुझ्या चरणी राणी संध्यावलीचा प्रणाम, राणी संध्यावलीचा प्रणाम, राणी संध्यावलीचा प्रणाम. खरंच मनाला समाधान वाटते. लग्न झाल्या दिवसापासून संसार सुखी करण्याचा मी प्रयत्न करते.
आज ते माझ्या महाल येणार म्हणून माझा सारा महाल मी सजविलाय. अत्तराचे सडे, मोतिकाच्या रांगोळ्या आणि हे पुष्पहार कुणासाठी तर फक्त त्यांच्या स्वागतासाठी. आणि आज वातावरण मला सांगते माझ्या जीवाचं दिलं माझे सखा प्राण मला भेटण्यासाठी नक्कीच येणार, हो येणारच येणार. पण तरी सुद्धा एकसारखा जीव उदास होतोय माझा, एकसारखी हुरूर लागली माझ्या मनाला ती फक्त त्यांच्याच भेटीची, त्यांच्याच भेटीची, त्यांच्याच भेटीची. किती उदास जीव झाला, किती उदास जीव झाला, किती उदास जीव झाला. प्रियनाथा भेटूया, प्रियनाथा, प्रियनाथा, प्रियनाथा भेटूया. आज जीव झाला, आज जीव झाला, आज जीव झाला. दयाचा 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 प्रतिमाती पैठवली, प्रतिमाती पैठवली. आळवते मी तुम्हाला, आळवते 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 मी तुम्हाला. आज जीव झाला, आज जीव झाला, आज जीव ज्या देवतेची प्रतीक्षा करतेस ते तुझे मूर्तिमंत देवता या तुझ्या द्वारावर पराक्रम उभे टाकले होते. मान्य आहे मला की प्रतीक्षा माझी होती आणि म्हणून एवढ्या तातडीनं आपल्या मंदिरी आम्ही आगमन केलं खरं. तरी पण नमस्कार केला मी तुम्हाला, तुमचा आशीर्वाद दिला म्हणजे समाधान झालं. पण एकसारखे विचार करते मी काय म्हणू आज तुमच्या देहाजवळ हा वीरवाणा पोशाख, हा वीर बाळा पोशाख करून तुझ्या मंदिरी मी प्रवेश करता झाला याच्या भागात प्रयोजन आहे. असं कोणतं प्रयोजन? भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे आणि त्या कर्तव्याच्या पूर्ततेसाठी आमच्यासारख्या राजकारणाचा जन्म झाला. दूध वार्ताहर की अरण्यात कुठेतरी एक वनचर निर्माण झालाय. येणारा जाणारा पाहत असताना अजिबात ठार मारून तो स्वतःची उपजीविका करतोय जेणेकरून माझ्या तमाम जनतेला भयावह अवस्था प्राप्त झाली. अर्थात जनतेचं हित सुख सौख्य पाहणं हे आमच्यासारख्या राजकर्त्यांचं कर्तव्य आहे. राजकर्ता हा दिसावा लागत नाही तर तो असावा लागतो. आणि म्हणून स्वकर्तव्य पूर्ण करण्यासाठी अरण्याच्या ठिकाणी प्रवेश करणार होतो. तरी पण तुझ्या मंदिरी प्रवेश का केला? तुझा आनंदाचा गोड संदेश मिळावा म्हणून. मला कळतंय प्रत्येक पत्नीचं कर्तव्य आहे आपल्या नवऱ्याचा मार्ग आखायचा असतो, रोखायचा मुळीच नसतो. वाव. आणि म्हणूनच तुमचा मार्ग मी नाही रोखला. आरे वर्तात भावना अखेर स्त्रियांचे मान उंचावणारे शब्द तुझ्या मुखात बाहेर पडले. हो ना? पण त्याबद्दल स्वार्थ अभिमान आम्हालाही वाटू लागला की परमेश्वरानं आपल्यासारखी सुशील सद्गुणी आणि सत्सद विवेक बुद्धीला वामन असते आमच्या संसारी आम्हाला दे. एवढंच नाही, लाख जीवांची पोषण द्यात आपण. अगदी बरोबर आहे. लाखांचं रक्षण करणं तुमचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यासाठी तुम्ही जातात हा. ना, मग जातात. मग निघाल माझा कोण निरूप आहे तुम्हाला. आपल्या आनंदाच्या निरोपाची शिदोरी बरोबर घेऊन फक्त तुमचा आशीर्वाद. त्या दुष्टाला जगाड करेल आणि वर्षभर बदललं पहिलं पाऊल स्वामी कळतंय हो मला, तुम्हाला तुमचं कर्तव्य श्रेष्ठ आहे. पण तरी सुद्धा गोड निरोप मी दिलाय तुम्हाला. पण परमेश्वर हे माझ्या दयेच्या देवा, ज्या कार्यासाठी ते गेलेत ना त्याच कर्तव्यात त्यांनी यशप्राप्ती घडू, त्यांनी यशप्राप्ती घडू. एक सारखा मार्गाला मार्ग चालतोय घरा.
म्हणून मी बंद केला छत्रपती. हे काय खोटं? ए राजा, जे इतरांना साध्य झालं नाही ते साध्य हा ब्रह्मराक्षस करतोय, लक्षात ठेव. ते येऊन गेल्याचे वेगळं आहे आणि मी भान दिलेलो आहे आणि याचा प्रत्यय व्हायचं तुला माहितच आहे. तर सावध राहा. मला सांगतोय, शतशः प्रणाम. भगवान, हे सारं जराचर तू भरून उरलायस. तुझ्या इच्छेशिवाय रक्षाचा एक पर्ण सुधारत नाही. असा तू जगनेंत परमेश्वर. आप तेज वायू पृथ्वी आकाश पंच महाभूत तुझ्या अंगी होत आहे. भगवंता, तुझे गुणगान गाता गाता जिथं सहस्रमुखी शेष नमला तिथं आम्हासारख्या पामराची काय गाता. आणि म्हणच परमेश्वरा, ही मानवी काया तू नटविलेस. या मानवी कायेचा जर सार्थक व्हायचा असेल तर त्याला एकच मार्ग आहे, तोच मध्ये भक्ती मार्ग होय. भक्ती विना मुक्ती नाही, मुक्ती विना मोक्ष नाही. याच मोक्ष पदाची प्राप्ती घेण्यासाठी या देहाला शिक्षा देऊ, वैराग्य
साक्षात्कार झाला. आमचं अज्ञान दूर झालं, आम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाली, आमचं जीवन ज्ञानमय झालं. पण कुणीच समजले ज्ञान दिलानं वाढतं आणि हेच ज्ञानार्जनाचं कर्तव्य प्रत्यक्षानं आम्ही केलं. काही शिक्षक निर्माण केले, शिवशंभूची भक्ती कोणत्या तऱ्हेने करावी हे प्रत्येकाला सांगितलं. पण परमेश्वरा हे सारं तुझ्याच कृपेमुळं तुझ्या जगताचं समसंतुलन करतोय, प्रत्येकाच्या अंतःकरणाच्या ठिकाणी सुबुद्धीची प्रेरणा देतोय. म्हणून पुनश्च शौरवाचे तुझ्या चरणी शतशः प्रणाम, शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. पण माझा नित्याचं कर्तव्य गंगातीरी यावं, सचेल सादरता स्नान करावं आणि परमेश्वराचा म्हणजेच माझ्या शिव शंभूच्या चरणी लीन व्हावं, ध्यान धारणा धरावी आणि परमेश्वराला आत्मसात करून घ्यावं. हा माझा नित्याचा कर्तव्य आणि या नित्याचा कर्तव्य करण्यासाठी मी तत्पर होते. ओम नमः शिवाय, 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 या
नेमकी काय तुला महत् प्रयासानं भगीरथ प्रयत्नानं त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की योगीराज माझं चुकलं, मला क्षमा करा. पण क्षमा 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 म्हणत असताना सुद्धा अनेक वेळा मला लाथाडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडे घडला गेला. अर्थात हा कोणी साधू नाही, हा नक्कीच कोणीतरी बंधू आहे. कारण क्षमा याचा अर्थ या थेरड्याला कळलेला नाही. अरे, काय करू मी तुझं? तुला काय वाटलं मी शांत राहिलो? तुला मी क्षमा केली नाही.